dx कॅन्सल झाला. फक्त काय केलंय dx आणि dx फक्त दोन्हीकडे गेलाय. dv upon dx आणि dx upon काय केला हे सांगेन तुम्हाला मी. dv upon dx आणि dx upon dt फक्त dx काय केला ऍडजस्ट केलाय. dv upon dx dx upon dt dx upon dt म्हणजे काय असते व्हेलॉसिटी. v dv upon dx हा dv upon dx हा असा घेतलाय. v dv upon dx is equal to minus omega square x. नेक्स्ट काय केलं बघा हा dx चा बदल नेला काय म्हणा v dv is equal to minus omega square x dx होणार. v dv is equal to minus omega square x dx. काय केलं आपण याला इंटिग्रेट केलं. याला काय केलं इंटिग्रेट केलं म्हणजे काय केलं बघा इथे लिहितोय मी इंटिग्रेशन v dv is equal to इंटिग्रेशन मायनस आहे सॉरी मायनस ओमेगा स्क्वेअर x dx. आता ही मॅथ्स वाल्यांना लगेच सुटेल. आता व्हिडिओ एकदा पॉज करून हे सोडू शकताय. जर बायोलॉजी स्टुडंट आहेत त्यांना मी सांगतो इथे काय इंटिग्रेशन v dv is equal to minus integration of omega square x dx. काय आहे इथे इंटिग्रेशन काय आहे v square upon 2 का इंटिग्रेशन ऑफ x dx काय आहे x square upon 2 हे तुम्हाला झाले. v square upon 2 is equal to इथे काय आहे ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा स्क्वेअर घरी कॉमन येणार. हे जर समजलं तुम्हाला इंटिग्रेशन ऑफ x dx आहे x dx चे इंटिग्रेशन काय आहे x square upon 2. इथं कसं समजलंय v square upon 2 is equal to minus omega square x square upon 2 plus c where c is called as constant of integration. c is called as constant of integration. इथपर्यंत समजले का बघा सर्वांना इथपर्यंत समजले का v square upon 2 is equal to minus omega square x square upon 2 plus c. आता c आला त्याच्यावर आपण व्हेलॉसिटी काढू शकतो का नाही. आता काय करायला पाहिजे आपल्याला कंडिशन घ्यायला पाहिजे. आता मी इथे डायग्राम काढतो बघा सुरुवातीला डायग्राम घेऊया. ही डायग्राम मित्रांनो काय लक्षात ठेवा की तुमची मीन पोझिशन ह्या दोन एक्स्ट्रीम पोझिशन्स काय तुझं m आणि n यामुळे काही पण द्या तुम्हाला नाव तुमचे नाव द्यायचं तुमचं एक स्वतःचं नाव आणि काय नाव द्या तुमचं काही करू शकता तुम्ही. m आणि n काय करून एक्स्ट्रीम पोझिशन्स ठीक आहे. तुमची डिस्टन्स म्हणजे डिस्प्लेसमेंट असणार. हा डिस्प्लेसमेंट काय तर x असणार. पोझिशन काय असणार when particles in extreme position particle काय असेल एक्स्ट्रीम पोझिशन म्हणजे काय असेल हा प्लस a आणि काय असेल मायनस डिस्प्लेसमेंट काय असेल प्लस a आणि मायनस ती व्हॅल्यू टाकायची आपल्याला. when particle is an extreme position जेव्हा पार्टिकल असतात त्यावेळेला तुमचा झोपाळा बघा तुम्ही झोपाळा बसता असा झोपाळा इथे गेला की काही वेळ थांबतो व्हेलॉसिटी काय होते इथे 0 होते परत झोपाळा होते परत इथे येते परत झोपाळा काय इथे थांबतो म्हणजे काय होतं त्या ठिकाणी व्हेलॉसिटी काय होते तुमची 0 होते. x is equal to करी प्लस और माइनस a ला म्हणजे व्हेलॉसिटी काय होते 0 होते. व्हॅल्यू टाकायचं इन अबोव इक्वेशन पुट आउट द व्हॅल्यूज दिस टू व्हॅल्यूज काय होणार आहे 0 स्क्वेअर अपॉन 2 इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर x च्या ठिकाणी काय तुम्ही a स्क्वेअर अपॉन 2 प्लस c समजते का प्रत्येकाला म्हणजे काय होणार हा 0 स्क्वेअर अपॉन 2 इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर अपॉन 2 प्लस c. आता काय करा c ची व्हॅल्यू मिळते बघा c ची व्हॅल्यू काय म्हणणार मित्रांनो बघा c इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर अपॉन 2. c कशामध्ये मिळणार आहे प्लस मध्ये मिळणार का हा c यावर नंतर काय होणार हा मायनस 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 काय होणार कॅन्सल होणार. c इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर अपॉन 2. c ची व्हॅल्यू मिळाली का प्रत्येकाला सो मी सांगतो तसं लिहित जाऊ मित्रांनो काय म्हणजे तुम्हाला लगेच समजतं. तर ही c ची व्हॅल्यू कुठे टाकायला लिहितात पुट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन अबोव इक्वेशन. तर इक्वेशन नंबर काय द्या 1 नंबर पुट अबोव इक्वेशन पुट अबोव व्हॅल्यू इक्वेशन नंबर 1 इथे इक्वेशन मध्ये व्हॅल्यू टाका काय नाव आहे v स्क्वेअर अपॉन 2 इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर x स्क्वेअर प्लस अपॉन 2 माइनस ओमेगा स्क्वायर x स्क्वायर प्लस ओमेगा स्क्वायर a स्क्वायर अपॉन 2. समजते का v स्क्वायर अपॉन 2 इज इक्वल टू माइनस ओमेगा स्क्वायर x स्क्वायर अपॉन 2 प्लस ओमेगा स्क्वायर a स्क्वायर अपॉन 2. काय केले बघा आता 2 कॅन्सल होणार सगळीकडे हे जर समजलंय काय डायरेक्ट इक्वेशन आपलं v स्क्वेअर इज इक्वल कॉमन काय येते ओमेगा स्क्वायर कॉमन येते ओमेगा स्क्वायर नेक्स्ट माइनस ओमेगा स्क्वेअर कॉमन काढला तर काय होणार a स्क्वेअर माइनस x स्क्वेअर. तर कसं आलं हे थोडं काय केले बघा माइनस ओमेगा स्क्वेअर कॉमन काढला राहिले काय आपलं
जर फक्त हा असं ठेवलं मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर एक्स ए स्क्वेअर, काय केलं मायनस ओमेगा स्क्वेअर कॉमन काढला, आता काय राहणार आहे एस मायनस हा प्लस मध्ये होणार आहे, हा सॉरी मायनस ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. तुम्हाला इक्वेशन सांगतो. हा मित्रांनो सॉरी काय करा नंतर प्लस ओमेगा स्क्वेअर कॉमन काढा, म्हणजे ओमेगा स्क्वेअर फक्त कॉमन काढा, व्ही स्क्वेअर इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर काय होणार आहे ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर होणार, ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर होणार. हे जर समजलं का म्हणजे v ची व्हॅल्यू काय आहे तुमची v इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर, आणि इथं काय आहे प्लस और मायनस v इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. This is the velocity of linear simple harmonic motion by differential equation. velocity of याच्यापर्यंत समजले का बघा. आणि नेक्स्ट लेक्चरला आपण घेणार आहोत आता राहिले का आपल्याला डिस्प्लेसमेंट फक्त राहील. डिस्प्लेसमेंट म्हटलं तर आपण काय करायचं त्यावेळी तुम्हाला स्पेशल केसेस पण सांगितले त्या थोडे केसेस म्हणजे कुठल्या केसेस असतील, एक मीन पोझिशन असेल एक एक्स्ट्रीम पोझिशन असेल, त्यावेळी काय केसेस असतील त्यावेळी सांगितले. इथपर्यंत समजले का बघा. तो म्हणजे एक ह्यामधला एक 50-60% पार्ट कव्हर केला, एक 40% झाला तर 40% घेईन मी ह्या पॉइंट मध्ये. ओके, थँक्यू ऑल ऑफ यू.